Good morning, student. Today we learn subject English A Standard Unit 3 Poem Why. आज आपण या इंग्लिश सब्जेक्टवर इंग्लिश वर्कशॉप पाहणार आहोत. फर्स्ट क्वेश्चन आहे, रीड द पोयम, डिस्कस अँड कंप्लीट द फॉलोइंग ब्लँक्स विथ प्रॉपर ॲक्शन. वर्ड्स हर्ब, वूड स्विम, मार्बल स्नेक, स्टार shine, winds blow, sun rise, snake, flowers smell, die, ocean live flows, fish swim gills, rain falls, ice melt, bee sting. Second question है, discuss in pairs and write the rhyming pairs of words from the poem. Boy, why buy, snake drink, sky die, belt melt, cry try, season reason, wise flies. थर्ड नंबरचा क्वेश्चन आहे, why this, why that, why then, why now, why not, why by and by. In those two lines the word why is repeated, so it is a figure of speech called repetition. Answer, why this, why that, why then, why now, why not, why by and by, why popgun should go pop and why. 4 number question, complete the wave diagram. The little boy wants to know. Answer है, why rain falls from the sky, why coal should burn, why seeds get in the apple core, why popgun should go pop, why the ocean ebbs and flows, why fish have gills and why boy cannot fly. 5 नंबरचा क्वेश्चन आहे, कंप्लीट द फॉलोइंग ब्लँक्स फ्रॉम द पोयम. वर्ड्स फ्रॉम द पोयम रिलेटेड टू द एन्व्हायरमेंट. स्टार्स, क्लाउड्स, फ्लावर्स, स्टोन, स्काय, विंड. यामधला सेकंड क्वेश्चन आहे, वर्ड्स फ्रॉम द पोयम रिलेटेड टू ॲनिमल्स, फ्रूट, इन्सेक्ट. सीड्स, फिश, स्टिंग, ॲपल कोअर, स्पायडर, फ्लाईज. याच्यानंतरचा शेवटचा क्वेश्चन आहे, वर्ड चेन. कंप्लीट द वर्ड चेन. एक्झाम्पल, ईट, टायगर, रन, नोज, इझी. स्काय, ॲक, काइंड, डिअर, रिपोर्ट. क्लाउड, डक, किंग, गन, नॉटी. विंड, डीप, प्रे, ऑन, नेस्ट. स्टार, रेशन, नेशन, नट, टॉल. व्हाय, ए, लव, इगर, रॅट. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रांना अधिक माहिती मिळवण्यासाठी शेअर करा आणि काही प्रॉब्लेम असेल तर मला कॉमेंट्स करा.